विधानसभा विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी काल म्हटलं की मराठा समाजाला EWS मध्ये मोठा फायदा मिळतो, त्यांनी तिथूनच आरक्षण घ्यावे. यावर आज भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण देताना OBC समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मराठा आरक्षणाचा OBC आरक्षणाचा संपूर्ण अभ्यास केला आहे. 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी मराठा समाजाला कसं आरक्षण दिलं जाऊ शकतं आणि त्यानुसार ते आरक्षण दिलं. त्यामुळे एखादं वक्तव्य देवेंद्रजीने केलं असेल तर ते मराठा समाजाला फायदेशीरच असेल असं मला वाटतं. मी आधीपासून सांगत आलो आहे की एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवरायासमोर साक्षीने मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका व्यक्त केली आहे, पण सातत्याने ही बाब सर्वच लोकांनी मान्य केली आहे, सर्वपक्षीय बैठकीत मान्य झाली आहे. आणि मीही भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून आम्ही ठराव पाठवला आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना OBC समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला 0.01% धक्का लागू नये याची काळजी सरकारने घ्यावी आणि यावर सर्वांचे एकमत आहे. त्यामुळं मला वाटतं लवकरच मराठा आरक्षणाकरता जो काही जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे, मराठा समाजामध्ये एक राग निर्माण झाला आहे, तो लवकरच निघेल आणि मराठा समाजामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता सरकार म्हणजे मराठा समाजाला जास्तीचं आरक्षण कसं मिळेल, चांगलं आरक्षण कसं मिळेल, टिकणार आरक्षण कसं मिळेल याकरता सरकार काम करेल.